गजाली या कार्यक्रमामध्ये आज आपल्याकडे मराठी रंगभूमीवरचं एक दिलखुलास, सदाबहार आणि अतिशय हसरं व्यक्तिमत्व म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते प्रशांत दामले आलेले आहेत. मी हे नाव सांगितल्यानंतर आपण बसल्या ठिकाणी सीटवरनं 2 इंच उडणार याची मला खात्री आहे, परंतु ते खरोखर आपल्याकडे आलेले आहेत. नाटकाच्या निमित्तानं ते गोव्यामध्ये आहेत आणि त्यांनी या गजाली कार्यक्रमामध्ये येण्याचं मान्य केलेलं आहे. त्यामुळे पुढची 25 ते 30 मिनटं कशी जाणार याचा अंदाज आपल्याला आला असेल. पहिल्यांदा आपल्या सर्वांच्या वतीनं प्रशांतजींचं आम्ही इथे स्वागत करतो. प्रशांतजी नमस्कार. नमस्कार डॉक्टर साहेब. नमस्कार. मला सांगा, नाटकात येण्या अगोदर तुम्ही काय करत होता? इन शॉर्ट, की नाटकामध्ये तुम्ही कसे आलात? लहानपणापासून घरामध्ये सगळं नाटकाचं वातावरण होतं म्हणून का तुम्हाला एक आवड होती म्हणून का अपघातानं? सर्वप्रथम सर्व गोव्यातल्या रसिकांना नमस्कार. बऱ्याच वर्षांनी आपली गाठभेट होते आणि आता डॉक्टरांच्या निमित्ताने या गजालीच्या निमित्ताने आपल्याशी गप्पा मारायला मिळतात, त्याबद्दल गजालीचे मी खूप मनापासून आभार मानतो. आणि लहानपणी जे जे काय करायचं, लहान मुलं जे काय करतात ते सगळे मी करायचो. म्हणजे अभ्यास न करणं, शाळेत मास्तरांच्या पट्ट्या खाणं, अंगठे धरून उभं राहणं. त्यावेळी पोट जरा कमी होतं त्यामुळे अंगठे धरता यायचे मला. पण ह्या सगळ्या गोष्टींबरोबर ना आमच्या शाळेत ना एक वैशिष्ट्य असं होतं की त्या मुलामधलं प्लस पॉईंट काय हे शोधून काढायचे. त्यामुळे माझ्यातला प्लस पॉईंट हा होता की माझा बऱ्यापैकी आवाज हा माझा प्लस पॉईंट होता. मग 8वीपासून माझ्या त्या गाण्याला आमच्या शाळेतून माझे जे गायन मास्तर होते त्यांनी मला पॉलिश करायला सुरुवात केली, मार्गदर्शन करायला सुरुवात केली. आणि डेफिनेटली आज 8वीतल्या मुलाला जे सांगितल्यानंतर जेवढं पटकन कळतं तेवढं पूर्वी कळत नव्हतं. कारण आता जवळजवळ 40 वर्षाचा काळ निघून गेलेला आहे. आजची मुलं टी व्हीच्या माध्यमामुळे 3ऱ्या 4थीत गेल्यानंतरच हुशार किंवा शार्प होतात. त्यावेळी तसं नव्हतं. त्यामुळे 8वी 9वी 10वी हे माझ्या गायन मास्तरांनी माझ्याकडून खूप मेहनत करून घेतली. मग माझी गाण्याची आवड निर्माण झाली. गाण्याची आवड होती पण ती डेव्हलप कशी करायची ह्याच्याकडे मला त्यांनी जास्त लक्ष पुरवलं. आणि त्यानंतर कॉलेज डेजमध्ये गाणं होतंच, पण गाण्याच्या जोडीला आमचा एकांकिका इंटर कॉलेजिएट आपण ज्या एकांकिका स्पर्धा होतात त्या स्पर्धांमध्ये मी भाग घ्यायला लागलो. आणि अभ्यासाचं आणि माझं फार मोठं सख्य होतं अशातला काही भाग नाही. आईवडिलांनी सांगितले म्हणून आपल्याला BCom ग्रॅज्युएट व्हायला पाहिजे असं एक मनावर ठेवलं होतं. पण त्यातून आपल्याला पुढं काही घडवायचं आहे आयुष्य असं काही माझ्या मनात कुठेही नव्हतं. त्यामुळे BCom झालो, नोकरी केली. हे सगळं करत असताना गाणं आणि नाटक हे एका साईडने चालूच होतं. आता कसं आहे की माझ्या बाजूने माझ्या आईकडून सुद्धा गाणं आहे आणि वडिलांकडून सुद्धा गाणं आहे. म्हणजे मराठी रंगभूमीवर ज्यांनी 11 वेगवेगळ्या प्रकारचे नारद केले ते मास्टर दामले, म्हणजे नूतन पेंढारकर हे माझे सख्खे काका. आता त्यातल्यातच अजून एक गमतीची गोष्ट अशी आहे की नूतन पेंढारकर, मास्टर दामले ही नावं एवढी मोठी आहेत, पण त्याच्यामागे दडलेली जी गंमत आहे की मराठी नाटकात किंवा मराठी संगीत नाटकात काम केल्यामुळे घराकडे कसं दुर्लक्ष होऊ शकतं किंवा कधीतरी ओढाताण कशी होऊ शकते, आर्थिक परिस्थिती कशी कमी जास्त होऊ शकते, हे जिवंत उदाहरणच आमच्यासमोर असल्यामुळे माझ्या आईवडिलांनी माझ्या नाटकात जाण्याला पूर्ण विरोध केला होता. त्यामुळे कारण त्यावेळची परिस्थिती आणि आजची परिस्थिती खूप वेगळी आहे. त्यावेळचे कलाकार हे फक्त नाटकावर फोकस होते कारण बाकी ऑप्शन्स अवेलेबल नव्हते. त्यामुळे माझ्या मराठी नाटकात जाण्याला किंवा काम करण्याला किंवा अभिनय करण्याला तसा घरातून फारसा पाठिंबा नव्हताच. गाणं ठीक आहे, गाणं करायला हरकत नाही असं होतं. पण त्यामुळे मग आता कसं आहे की तारुण्यात तुम्ही नाही म्हणता म्हणजे मला करायलाच पाहिजे फुल राडा असं ते समीकरण होतं. पण डेफिनेटली असं ठरलं होतं की तुमच्या ज्या इच्छा आहेत ते मी पूर्ण करीन आणि माझ्या इच्छा आहेत ते मला पूर्ण करू दे. तुमची इच्छा आहे मी BCom करावं, BCom करतो. तुमची इच्छा आहे मी नोकरी करावी, मी नोकरी करतो. या 2 गोष्टी केल्यानंतर मला पाहिजे त्याप्रमाणे करू दे ना. सो 83 साली जेव्हा माझं कॉलेज संपलं, BCom झालो, हे सगळ्यानंतर मी नोकरी केली. BSTमध्ये मी नोकरी केली, 92पर्यंत नोकरी केली. आणि जेव्हा मला असं वाटलं की आता आपण मॅनेज करू शकतो, तोपर्यंत लग्नसुद्धा झालं होतं 87-86ला. तेव्हा तिला विचारून एक मोठ्या मुलीचा जन्म पण झाला होता. त्यामुळे 92ला जेव्हा नोकरी सोडायचा विचार मनात आला, कारण ते काही रमत नव्हतं, मन रमत नव्हतं की आपल्या सकाळी धोपटी मारून चालला
ऑफिसला. पण आता BST व्यवस्थापनाने मला खूप मॅनेजमेंटने खूप मला मदत केली, त्यामुळे मी एवढी वर्ष नोकरी करू शकलो. पण बेसिकली लहानपण खूप श्रीमंत वगैरे नाही, पण उत्तम खाणं, उत्तम जेवण, उत्तम जेवण आणि आवश्यक असेल तेवढे कपडे, ह्याच्या व्यतिरिक्त एक्स्ट्रा काही नव्हतं. मध्यमवर्गीय आपलं जे घर असतं तसं आमचं मध्यमवर्गीय घर होतं. त्यामुळे चोचले लाड हे असले काही विषय नव्हते आमच्याकडे. फारसे विषय नव्हते, पण आवश्यक असलेल्या सगळ्या गोष्टी पुरवण्यात आल्या. म्हणजे व्यायाम करायलाच पाहिजे, शिस्त होती, व्यायाम करायलाच पाहिजे, दूध प्यायलाच पाहिजे, वेळच्या वेळी झोपायलाच पाहिजे. या सगळ्या गोष्टींच्या बरोबर बाकी इतर सगळ्या गोष्टी होत्या. त्यामुळे माझं लहानपण चांगलं झालं, माझे संस्कार उत्तम झाले आईवडिलांचे. त्यामुळे काय करायचं नाही हे लहानपणी ठरवलं होतं, त्यांनी जे सांगितलं त्याप्रमाणे केलं. त्यांनी करायचं नाही तेही करून बघितलं, त्याच्यातून धक्केसुद्धा खाल्ले. मग पटलं ना की ह्याने हे सांगितलं होतं आईला, त्यांनी करू नको सांगितलं असताना आपण हे केलं, मग फटका बसणारच ना. पण एक तारुण्याचा जो जोश असतो ना, मला बघू दे ना, मी बघतो ना काय करायचं ते, असं ते होतं. पण ओव्हर अ पिरियड ऑफ इयर्स सगळं व्यवस्थित प्लॅन्ड पद्धतीनेच झालं. तुम्ही लहानपणी नाटकं बघत होता? नाटकामध्ये शिरण्याचं एक म्हणजे आपण काम करायचं, म्हणजे नको म्हणत असताना सुद्धा काम करायचं, आणि दुसरं म्हणजे चोरून नाटकं बघायची आणि सिनेमा बघायचा. चोरून नाटकं सिनेमा नाही बघितले मी, चोरून खाल्लं खूप. खाण्याची मला लहानपणापासून सवय होती. चोरून खाल्लं खूप, म्हणजे आईने लपवलेले डबे, लाडवाचे डबे वगैरे मी शोधून काढायचो आणि संपून टाकायचो. त्यामुळे चोरून नाटकं बघणं, चोरून सिनेमा बघणं हा कधी विषय आला नव्हता. आईवडिलांनी जेवढ्या नाटकांना घेऊन गेले तेवढीच नाटकं मी बघितली, बाकी वेगळी जाऊन. कारण कसं आहे, हल्ली जसं मुलांना पॉकेट मनी वगैरे मिळतो, तसं पूर्वी पॉकेट मनी हा विषयच नव्हता. कारण बरं पॉकेट मनी कशाला पाहिजे तुला असं विचारण्याचा त्यांना हक्क होता, कारण रस्ता ओलांडल्यानंतर शाळा होती. त्यामुळे पॉकेट मनीचा विषय नाही. पहिली बेल झाली की मी चालत शाळेत जायचो, आणि शाळा संपली की तिसऱ्या मिनिटाला घरी यायचो. पॉकेट मनी कशाला पाहिजे तुला. पण मग हौस म्हणून नाटक करायचं, ते आता व्यवसाय म्हणून नाटक करायचं, हे कधी ठरवलं आणि कुठलं नाटक केलं व्यावसायिक? कसं आहे की हौस म्हणजे ती 83पर्यंत हौसच होती. म्हणजे 78 ते 83 सगळी पॅरलच रंगभूमीवर आपण जे काम करतो. थोडक्यात पॅरल रंगभूमी म्हणून रसिक प्रेक्षकांना सांगू इच्छितो, पॅरल रंगभूमी म्हणजे स्वतःच्या खिशातले पैसे टाकून काम करणं, याला पॅरल रंगभूमी म्हणतात. तर ती पॅरल रंगभूमी मी केली. पण त्यानंतर पहिलं टुरुटूर 83 साली आलं. त्यानंतर बरीच नाटकं आली. टुरुटूर, मोरूची मावशी, ब्रह्मचारी, तुमची लग्नाची बेडी, पाहुणा, चल काहीतरीच काय, अशी खूप नाटकं आली. असा प्रवास करत करत 92 म्हणजे ह्या सगळ्या ह्याच्यात एक लग्न, एक मुलगी, हे सगळे ते नाटकच धरायला पाहिजे ना एक. ते हे 92पर्यंत असं सगळं चाललं. त्याला 92ला गेल्यामध्ये कोणीकडे हे नाटक आलं, आणि दॅट वॉज द फर्स्ट प्ले की त्या नाटकाच्या पहिल्या प्रयोगाला हाऊसफुलचा बोर्ड लागला पहिल्या 2 दिवसात. तेव्हा जरा वाटलं की यार अभी कुछ तो सोचना पडेगा. आणि त्यावेळी माझे चित्रपटसुद्धा बरेच झाले होते, 30-34 चित्रपट झाले होते. पण 92ला जेव्हा पहिला बोर्ड लागला आणि त्यानंतर त्या नाटकाचे तुफान प्रयोग सुरू झाले, तुफान. आणि सगळे प्रयोग अजूनही चालू आहेत, अजूनही हाऊसफुलच होतात, आणि अतिशय वेगाने प्रयोग सुरू झाले. मग मला मॅनेजमेंटकडे सारखं सांगायची लाज वाटायला लागली की मला जरा सुट्टी द्या. ऑलरेडी त्यांनी 5 वर्ष विदाऊट पे दिली होती मला, म्हणजे 10 वर्षातली 5 वर्ष विदाऊट पे होते आणि 5 वर्ष पे दिली होती. ते मला सारखं लाज वाटायला लागली. मग मी निर्णय घेतला की आता हे नाटक चालते ना, तर लेट्स टेक अ चान्स, थोडासा आपण चान्स घेऊया. आणि देन आय रिझाईन. आणि मग अशा प्रकारे मग मी 100% व्यावसायिक नट झालो. आणि एक गाण्याकडे का वळलं नाही? म्हणजे पूर्ण वेळ शास्त्रीय संगीत गायक हे न होता नाही, कसं आहे, करिअरची सुरुवात गाण्यातच झाली होती. पण गाणं आणि अभिनय ती जर हे पॅरल ट्रॅक आहेत. म्हणजे मी कुठेही जाऊ शकतो, कारण अभिनय आमच्या घरातच होता, गाणंही आमच्या घरातच होतं. त्यामुळे दोन्ही गोष्टी मला आवडतच होत्या. अभिनय नावाचे शून्य होतो मी. अभिनय मी अजिबात येत नव्हता. आत्ता थोडा की 10-20% यायला लागलेलं आहे, पण त्यावेळी म्हणजे शून्यच होता. पण तरीही 5 वर्षात जे काही बॅकस्टेजला मला जे काही शिकायला मिळालं, 0.5-1%, ते पुढे मला 83ला उपयोगी आलं. आणि तिथे मी रमलो.
काय आहे, कुठल्याही दिलेल्या गिवन जॉबमध्ये तुम्ही रमलात तर तो जॉब वाटत नाही, ते आपलं कर्तव्य वाटतं. आणि एकदा कर्तव्य आहे म्हटलं आपण अजून ते जुमाने आणि नीट डोळसपणे आणि फोकस्ड करतो. त्यामुळे गाण्याचे जरी माझे कार्यक्रम चालू होते तेव्हा नाटकाचे सुद्धा प्रयोग चालू होते. मग ॲट सम पॉईंट मला असं वाटलं की यार दोन्ही एकत्र जाऊ शकत नाहीत. कारण मला जर क्लासिकल शिकायचं असेल तर माझ्या घशाला विश्रांती पाहिजे. पण 83पासून जी स्पीड लागला आहे, टुरटूरपासून जो स्पीड लागला, म्हणजे झोप अवेळी, खाणं अवेळी, झोप अपुरी, या सगळ्या गोष्टींच्या बॅकग्राऊंडवर मी क्लासिकल शिकणं इम्पॉसिबल होतं. त्यामुळे गाणं हे बाजूला राहिलं आणि जो घोडा पुढे निघाला, म्हणजे आता मला जर माझा तारुण्याचा काळ मी आठवला तर मी गाणं गाऊ शकत होतो, मी अभिनय थोडं थोडं करू शकत होतो, मी उत्तम बॅडमिंटन प्लेयर होतो, म्हणजे टीममध्ये मी बॅडमिंटन प्लेयर होतो BSTच्या. आय एम ऑडिटर, म्हणजे मी ऑडिटसुद्धा उत्तम करायचो, मी ऑडिटिंगसुद्धा केलेलं आहे. अशा 4-5 गोष्टी त्या काळचा माझा, म्हणजे आय एम टेलिंग अबाउट 1980 साली जेव्हा मी टायपिंगची टेस्ट दिली होती तेव्हा माझा स्पीड 120 होता, इंग्लिश स्पीड 120 होता, शॉर्ट हँडचा स्पीड 85 होता. त्यामुळे हे सगळे ऑप्शन्स मी ओपन ठेवल्या होत्या. म्हणजे आजही माझे जे तरुण मित्र आहेत त्यांना सगळ्यांना सांगतो की ऑप्शन्स ओपन ठेवल्या की एक ऑप्शन्समध्ये आपण समजा फटका खाल्ला तर दुसरा ऑप्शन आपल्याला हाताला असतो, म्हणजे मेंटली आपण डिस्टर्ब होत नाही. तर त्यावेळीसुद्धा असंच मी केलं होतं. 83 साली हे सगळे ऑप्शन्स ओपन ठेवले होते. म्हणजे आता 83 साली किंवा 80 साली जे टायपिंग शिकलो त्यानंतर माझी पुढची 20 वर्ष टायपिंगचा, तसं 92 नंतर आजपर्यंत टायपिंगचा उपयोग झाला नाही. पण आज जेव्हा मी इंटरनेटवर बसतो तेव्हा मी तुम्हाला जर टाईप करायला 1 तास लागत असेल एक पत्र, तर मी विदिन 5 मिनिट्समध्ये टाईप होतो, कारण मी दोन्ही हाताने करतो. कीबोर्ड. आमचे बरेचसे रसिक प्रेक्षकांनी बघितलं तर तुमच्या घरात तुम्ही टायपिंगवर जेव्हा बसता अच्छा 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 करत असता. मी असं नाही करत, मी असं करतो. तुमची आणि संगीतकार अशोक पत्कींची जोडी कुठल्या नाटकापासून जमली? कारण पुढच्या पहिलं प्रश्नामध्ये म्हणजे अशोक पत्कींचं पहिलं नाटक आम्ही एकत्र केले म्हणजे मोरूची मावशी, 1985. आणि 1985 टिल डेट मी जेवढी नाटकं केली त्या नाटकामध्ये जेवढी गाणी होती ती सगळी त्यांनी बांधली आणि मी गायलो. आणि मला अभिमानाने सांगावं असं वाटतं की अशोक पत्कींकडे जास्तीत जास्त गाणारा मी एकमेव गायक कलावंत आहे. म्हणजे गायकसुद्धा नाही आहेत आणि असं कलावंतसुद्धा नाही आहेत, मी गायक आणि कलावंत. 73 गाणी मी त्यांच्याकडे गायलेली आहेत अशोक पत्कींकडे टिल डेट. पण काय म्हणजे एक्झॅक्टली व्हॉट इज दॅट केमिस्ट्री ज्यानं तुम्हाला दोघांनाही बांधून ठेवलं? कसं आहे, तुम्ही जर एखाद्या गोष्टीचे मास्टर असाल, अशोक पत्की म्युझिकचे मास्टर आहेत, मी त्यांच्याकडे जाऊन शहाणपणा केला ना तर त्यांना नाही आवडणार. मी जेव्हा एखाद्या म्युझिक डायरेक्टरकडे बसतो तेव्हा मी कोरीपाटी घेऊन बसायचं असतं. आजही मी जेव्हा त्यांच्यासमोर बसतो तेव्हा त्यांना सांगतो की बाबा तुम्ही सांगाल तसं मी करायचा प्रयत्न करतो. त्यामुळे पहिलं गाणं जेव्हा त्यांनी किंवा आजपर्यंत जेवढी गाणी त्यांनी मला दिली त्या सगळ्या गाण्यांना मी कोरीपाटी घेऊन त्यांच्यासमोर बसलो, शून्य घेऊन बसलो. त्यामुळे त्यांचे जे इनपुट्स होते ते 100% मी ग्रास्प करू शकलो. बहुतेक माझा हा स्वभाव त्यांना आवडला असावा. आणि माझ्या बाबतीत म्हणजे त्यांच्या बाबतीत असं झालं आणि माझ्या बाबतीत असं झालं की माझी रेंज काय आहे, माझ्या गाण्याची रेंज काय आहे, माझ्या गाण्याची समज काय आहे, कुठल्या पद्धतीची गाणी मी गाऊ शकतो चांगली, मी कुठल्या म्हणजे सारेगम पधनिसा कुठपर्यंत जाऊ शकतो, हे सगळे त्यांना माहिती आहे. त्यामुळे मागच्या एका नाटकात मी त्यांना सांगितलं की ही गाणी तुम्ही बसवा, गाणी बनवा तुम्ही. आता म्हणा आपण एकदा बसूया ना. म्हटलं काय मी काय गाऊ शकतो आणि काय गाऊ शकत नाही हे तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे तुम्ही बनवा, मी गाईन. तर हा जो हे 100% जे अंडरस्टँडिंग आहे त्यामुळे इट इज खूप सिम्पल झालं सगळं. मी हा मुद्दाम प्रश्न प्रशांतीनं विचारला होता, कारण हाच प्रश्न मी अशोक पत्कींना वेगळ्या पद्धतीने विचारला होता, पण दोघांचं उत्तर मात्र एकच आलं. कारण अशोक पत्कीने सुद्धा मला असं सांगितलं होतं त्या मुलाखतीमध्ये की प्रशांत दामले हा एकमेव कलाकार जो मी सांगतो तसं करतो. त्यामुळे मी फक्त व्हेरीफाय करत होतो.